जय शिवराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एच.जे. क्रिएशन यूट्यूब चॅनल। तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइड मोशन ॲपची गरज पडणार आहे। तर ॲपची लिंक जे आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तो तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो। आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी जे काय मटेरियल मी यूज केले ते सर्व मटेरियलची लिंक जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता। व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता। तिथे मी रोजच मटेरियल अपलोड करत असतो, त्याची आयडी सुद्धा स्क्रीनवर आहे, तर सर्च करून सुद्धा जॉईन होऊ शकता व जॉईनिंग लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे मित्रांनो। जर का आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमधून येत असतात मित्रांनो। तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो। व तुम्हाला काही डाऊट असेल ते मला मेसेज सुद्धा करू शकता, तर त्याची आयडी तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे मित्रांनो। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जीपी पासवर्ड ठेवलेला आहे। शेक इफेक्ट लॅब, बिटमार्क प्रोजेक्ट आणि मटेरियल या 3 जणांना जे ते मी पासवर्ड ठेवलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ जो थोडासा स्किप न करता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला पासवर्ड नक्की मिळून जाईल मित्रांनो। तर चला तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरू करूया। तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, अलाइड मोशन ॲप जो तुम्ही ओपन करा त्याआधी बघा तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आहे बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली अलाइड मोशन मध्ये येताल। इम्पोर्ट वगैरे करा तुम्ही, तर अशा प्रकारे तो बघा तुम्हाला बिटमार्क करून दिलेला आहे बघा मित्रांनो। तर बघा आपल्याला आता इथं काय करायचं आहे, असा केल्यानंतर आपल्या परत प्लसवर जायचं आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्हाला जे ते काही फोटो दिलेत बघा, ते फोटो जे ते आपल्याला अशा प्रकारे जे ते लावून घ्यायचे बघा मित्रांनो, असे घ्यायचेत लावून। तर मी आता जे ते घेतो एक एक लावून, जे ते मी अशा प्रकारे जे ते फोटो घेतो बघा, अशा प्रकारे फोटो लावून घ्या। त्यानंतर जर का तुम्हाला असं व्हाईट साईडला येत असेल तर काय करायचं, मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरचं ऑप्शन अशा प्रकारे वाढून घ्यायचं मित्रांनो। परत या बिटमार्क जे ते तिथपर्यंत यायचं, परत त्याच्यावर क्लिक कर, साऊंडच्या बाजूला जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं, म्हणजे आपल्याला त्यावर राईट साईडचा जेवढा काय असेल डिलीट होऊन जाईल। परत प्लसवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा, परत अजून एक दुसरा फोटो घ्या, तो सुद्धा आपल्याला ह्या बिटमार्क पर्यंत येऊन घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्या साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन येऊन डिलीट करून टाकायचा राईट साईडचा। आता आपला असा दिसतोय, तर आपल्याला फुल स्क्रीन करण्यासाठी वर 3 डॉटवर जायचं आणि फुल स्क्रीन तर करून घ्यायचं। असं वाट येत असेल तर डबल मूव टास्कवर जाऊन 3 नंबरचं ऑप्शन असं करून घ्यायचे। तर मित्रांनो, तुम्ही जे ते लवकरात लवकर जे ते फोटो जे ते लावून घ्या। तर मी जे ते आता व्हिडिओ स्टॉप करतो, जर का दाखवत बसलो पूर्ण तर व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा, मी जे ते सर्व जे ते बिटमार्क नुसार जे ते सर्व फोटो जे ते मी लावून घेतले। तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तर आता तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये एक शेक इफेक्टची जे एक लिंक असेल मित्रांनो, त्यावर आपल्याला काय करायचं, क्लिक करायचं। तर मी डायरेक्टली आता टेलिग्रामवरनं जे ते त्या इफेक्टवर जे ते क्लिक करतो। तर आधी जे आपल्या मोबाईलचा डाटा जो असेल मित्रांनो तो ऑन ठेवा मित्रांनो, कारण की आपल्याला त्याची गरज पडणार आहे। तर अशा प्रकारे ऑन टेक केल्यानंतर बघा अशा प्रकारे व्हेरीफाय वगैरे अलाइड मोशन मध्ये येऊन होऊन जाईल। त्यानंतर आपल्याला इथं इम्पोर्ट असं मित्रांनो करायचं बघा। इम्पोर्ट केल्यानंतर बघा अशा प्रकारे डाउनलोडिंग होईल मित्रांनो। बघा अशा प्रकारे डाउनलोडिंग झाल्यानंतर बघा तुम्हाला जे ते 3-4 प्रकारचे काही दिलेत बघा, अशा प्रकारे शेक इफेक्ट 3 बहुतेक 3च दिलेले आहेत। हा चौथा जो असा लागला वाटतं चुकून मित्र। तर बघा तुम्हाला जे अशा प्रकारे पहिला जो तो एक फोटो असेल मित्र, त्याचा शेक इफेक्ट आपल्याला घ्यायचा। त्यासाठी बघा काय करायचं, त्या फोटोवर क्लिक करा, परत इफेक्टवर जायचं, 3 डॉटवर जायचं आणि कॉपी पेस्ट मित्र करायचे। तर परत बॅक या, परत आपल्याला प्रोजेक्टवर यायचे। तर आता आपण जो तो प्रोजेक्ट बनवत होतो मित्रांनो, त्या प्रोजेक्टवर आपल्याला काय करायचं, अशा प्रकारे क्लिक करा मित्रांनो। बघा अशा प्रकारे तो प्रोजेक्ट आहे। तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या फोटोवर क्लिक करायचे, त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट मित्र करायचे। परत दुसऱ्या फोटोवर येऊन त्याला सुद्धा सेम स्टेप जे ते आपल्याला वापरायचे बघा मित्रांनो। हे जे ते इफेक्ट जे तुम्ही पूर्ण व्हिडिओ लावू नका मित्रांनो, तर मी सांगतो ते तिथपर्यंत बघा। हा मोठा फोटो आहे ना, तर त्याच्या आधी जेवढे फोटो असतील त्यात सर्व फोटोजला जिथं हा वाला इफेक्ट जो तो लावायचा आहे मित्रांनो। बघा अशा प्रकारे तुम्ही लावून घ्या मित्रांनो। बघा इथून पुढे जो दुसरे शेक इफेक्ट लावायचे। त्यानंतर आता बघा तुम्ही सर्कलवाला इफेक्ट पाहिलाच असेल, तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला ह्या फोटो क्लिक करायचा मित्रांनो। त्यानंतर मूव ट्रान्सफर जायचंय। त्यानंतर बघा 2 नंबरला ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला बघा आता फोटोच्या मधात यायचं मित्रांनो। बघा आता 10 सेकंदावर आहे, त्यानंतर इथं प्लसचा आयकन द्या मित्रांनो। त्यानंतर थोडंसं नॉर्मलचं पुढे या, म्हणजे 15 पण। त्यानंतर आपल्याला बघा आता मित्रांनो काय करायचंय, इथं सुद्धा एक प्लसचं जे ते करून घ्या। त्यानंतर आपल्याला इकडे जे ते -90 मित्रांनो करून घ्यायचं आहे मित्रांनो आपल्याला राईट साईडला।
अशा प्रकारे केल्यानंतर ह्या बघा इथं तुम्ही आता प्लस आयकन दिलं तर बघा तिथं त्याच्यावर क्लिक करून अशा प्रकारे आपल्या आपल्या फोटोच्या शेवटला मित्र करून घ्यायचे. त्यात आपल्याला काय करायचं आहे बघा इथं ग्राफचं त्यावर क्लिक करायचं आहे. ह्या जो तो इकडे एकदम खाली असं घेऊन घ्या. त्यानंतर हे जे अशा प्रकारे इथपर्यंत करून घ्या मित्र. तर तुम्हाला बघा अशा प्रकारे तुम्हाला ग्राफ दिसतो मित्र. अशा प्रकारे तुम्हाला जेथे सेट करायचं आहे मित्र त्या बराबर जेथे आपल्या सर्कलमध्ये एकदम भारी होईल. त्यानंतर आता दुसऱ्या फोटोला जिथे आपल्याला आता लेफ्ट साईडचा लावायचा आहे तर त्यासाठी काय करायचं ह्या फोटोवर क्लिक करायचं मित्र. त्यानंतर मॉनिटरवर जाऊन ट्रान्सफरवर जायचं. त्यानंतर 2 नंबरच्या ऑप्शन येऊन फोटोच्या मधात यायचं मित्रांनो. इथं प्लस आयकन द्यायचं मित्रांनो. परत इकडच्या साईडला लेफ्ट साईडच्या इथं या थोडंसं इकडे या. त्यानंतर इथं प्लसचं आयकन द्या. त्यानंतर हे जे ते आपल्याला +90 करायचं मित्र. +90 बघा नीट ऐका मित्रांनो +90. त्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून व्हिडिओच्या सुरुवातीला असं लावून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर परत आपल्याला व्हिडिओच्या इकडच्या राईट साईडच्या इकडे या आणि असंच थोडंसं पुढंच या. परत इथं प्लसचं आयकन द्या. परत ह्याला सुद्धा जे ते डबल +90 करायचं मित्र. कारण त्या जे एकदम भारी दिसतं. त्यानंतर हा जो तो आपण प्लस दिला हा जो त्याला क्लिक दाबून धरून इकडे राईट साईडला जे ते व्हिडिओ फोटोच्या एंडला लावायचा आहे त्यानंतर आपल्याला बघा आता मित्रांनो काय करायचंय इथं सुरुवातीला बघा इथं मधात यायचं बघा 2 मार्क आहेत बघा आपले प्लस त्याच्या मधात येऊन ग्राफवर जायचंय आणि हा ग्राफ जो तो वरचा असा इकडे एकदम लावायचा आहे बघा लेफ्ट साईडला आणि हा जो तो असा थोडासा वर मित्रांनो अशा प्रकारे थोडासा असा लावा मित्र. तुम्ही ग्राफ बघून घ्या मित्र. अशा प्रकारे सेट करायचे. त्यानंतर थोडंसं पुढे यायचं मित्र. बघा आता या 2 याच्या मधात मित्रांनो तिथे येऊन हा जो तो ग्राफ अशा प्रकारे करायचा. परत हा अशा प्रकारे. तर मित्रांनो आता लक्षात घ्या मित्रांनो आपल्याला जर का राईट साईडला करायचा असेल मित्रांनो तर तुम्ही बघा इकडचा ग्राफ पाहिलेच असेल. पहिल्या फोटोचा ग्राफ आपला राईट साईडचा होता कसा करायचा ते. त्यानंतर आता लेफ्ट साईडचा तुम्ही पाहिलं तर तशा प्रकारचेच दोन्ही ग्राफ जे ते आपल्याला अशा प्रकारे एका फोटोला राईट एका फोटोला लेफ्ट अशा प्रकारे लावून घ्यायचे. तर हे जे ते आपल्याला बघा हा फोटो जो तो आपला 3 सेकंदाला काय स्टार्ट होतो ना त्याच्या आधीचे जेवढे काही फोटो छोटे असतील मित्रांनो त्याच फोटोला तेवढं करायचं मित्रांनो. बाकी फोटोला करू नका मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला इथून पुढच्यांना जे ते आपल्याला शेकेपेट लावायचे. मी आता दाखवत नाही करून कारण व्हिडिओ मोठा होईल. तर आपल्याला इथं शेकेपेट लावण्यासाठी काय करायचं एकदम बॅक आहे मित्र थोडं. तर आता बघा शेकेपेटची जी फाईल होती मित्रांनो त्या फाईलवर जे ते आपल्याला जायचं आहे बघा. अशा वेळेस ते 2 नंबरला बघा हा वाला इफेक्ट असेल शेकेपेट त्यावर क्लिक करायचे. त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जायचं आणि कॉपी पेट मित्र करून घ्यायचे. त्यानंतर बॅक यायचं आहे मित्रांनो. बॅक आल्यानंतर त्या प्रोजेक्टवर जायचं आहे. आता आपण प्रोजेक्ट जो तो क्रिएट करत होतो मित्रांनो तिथे येऊन बघा आता हा बघा हा फोटो आहे. ह्या फोटोला मोठ्याला वर क्लिक करून इफेक्टवर जायचं 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट मित्र करून घ्यायचे. तर असंच शेक इफेक्ट जे ते आपल्याला सर्व फोटोजला लावायचे आहेत. पण एक लक्षात घ्या मित्रांनो तुम्ही इथून पुढं व्हिडिओ जे ते शेवटपर्यंत पहा कारण की आता ह्याच्यामध्ये जे ते अजून एक स्टेप आहे मित्रांनो ती आता तुम्हाला स्टेप बघायला लागणार आहे. कारण तिथं जे ते आता काही फोटो आहेत 5-6 काय असतील फोटो त्या फोटोला जे ते आपण वेगळा हे जे ते शेक इफेक्ट लावणार आहे त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ जे ते बघा मित्रांनो. आता बघा इथं जे ते आता तुम्हाला बघा इथं बघा इथं जे ते जरा फास्ट मध्ये फोटो आहेत आणि छोटे आहेत. तर बघा किती फोटो आहेत 4 फोटो. तर ह्या 4 फोटोला जे ते सोडून द्या मित्र कारण आपण इथे दुसरा जो तो शेकेपेट लावणार. तर ह्याच्या पुढचे जेवढे फोटो आहेत त्यांना जे ते तुम्ही शेकेपेट लावून घ्या मित्रांनो. तर मी आता व्हिडिओ स्टॉप करतो कारण मोठा होईल जर का सरळ दाखवत बसलो. तर आता आपण इथं दुसरा इफेक्ट लावणार आहे. त्यासाठी काय करायचे बॅक यायचे मित्र. त्यानंतर बघा तुम्हाला आता अशा प्रकारे तुम्हाला दिले बघा ती आपलं अलार्म मोशन पर सेटिंग होती. तर 3 नंबरला जो फोटो दिसतो त्यावर क्लिक करायचं इफेक्टवर जायचं 3 डॉटवर जायचं आणि कॉपी पेस्ट करून घ्या. तो चुकून चौथा आलेला फोटो त्याला काहीच नाही. तर आपल्या परत बॅक येऊन त्या प्रोजेक्टमध्ये यायचं आपण क्रिएट करत होते त्यामध्येच. तर आता बघा त्या 4 फोटोजला जे ते आपण सोडले होते बघा मित्रांनो त्या तिथं यायचं मित्र. बघा आता हां इथंच वाटतं हां तर इथंच येऊन या फोटोजला वर यायचे. त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट मित्र करा. परत त्याच्या 2 नंबरचा घ्या त्याला सुद्धा एकच स्टेप वापरायचं बघा. काय करायचं फोटोला क्लिक करून इफेक्टवर जायचं 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट मित्र करायचं. परत तसंच एकच स्टेप जे ते फक्त हा जो तो शेक इफेक्ट फक्त 4 फोटोलाच लावायचा आहे ह्यामध्ये. तर बघा कितीला स्टार्ट होतो बघा 13.10ला 13.11ला जे ते स्टार्ट होतं आणि इथं 14.15ला जे ते इथं संपतो मित्र. त्यानंतर आपल्याला काय करायचं व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं त्याचा प्लसवर जायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं परत व्ह्यूमध्ये जा. तर तुम्हाला बघा मित्रांनो एकदम एक स्नोवाला एक इफेक्ट जो येतो मित्रांनो तुम्हाला दिलेला आहे एकदम भारी असा तो इफेक्ट आहे मित्रांनो. तर तो घ्यायचा मित्रांनो. बघा आता मी जे तो घेतोयच आता अशा प्रकारे तो इफेक्ट असेल तो घ्यायचा. तर इथं प्लसवर क्लिक करायचे आणि त्यानंतर आपल्याला वर 3 डॉटवर जायचं
फिल स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचे. तर असं वाईट येत असेल तर काय करायचं, मॉनिटर्स जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनचा याची साईज जरा वाढून घ्यायची मित्रांनो. आणि व्हिडिओच्या एंडला आहे मित्रांनो, आपला व्हिडिओ जो तो 24 काय सेकंदापर्यंत आहे, तर इथपर्यंत यायचं मित्रांनो बघा. त्यानंतर ह्या इफेक्टवर क्लिक करून साऊंडच्या बाजूचा जो ऑप्शन असेल त्यावर येऊन आपल्याला राईट साईडचा जेवढा काय बॅड असेल डिलीट करून टाकायचं. परत त्यावर क्लिक करून बिल्डिंग अँड ऑपॉर्च्युनिटीमध्ये जाऊन लाइटिंगवर जायचं, स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचे. साऊंड जो असेल तो म्यूट करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो तो तयार झालाय. तर हा व्हिडिओ आपल्या गॅलरीत सेव्ह करण्यासाठी काय करायचं, तर सेटिंगच्या बाजूला जो ऑप्शन दिसतो त्यावर क्लिक करून व्हिडिओवर क्लिक करायचं. त्यानंतर एक्सपोर्टिंगवर जाऊन प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट मित्रांनो करून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे जो आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होईल मित्रांनो. त्यानंतर 100 झाल्यानंतर बघा तुम्हाला सेव्ह ऑप्शन आहे, त्या सेव्हवर क्लिक केले की आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह होऊन जातो. तर वाट पाहूया आपण 100 होईपर्यंतची. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता 100 झाले. तर 100 झाल्यानंतर बघा खाली सेव्ह ऑप्शन आला, त्या सेव्हवर क्लिक करा, आपल्या गॅलरीत व्हिडिओ सेव्ह होऊन झाले मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. अजूनही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारचे ट्रेनिंग व्हिडिओ रोजच मराठीमधून येत असतात मित्रांनो. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.